टफेस्ट म्हणजे मी पिन पार्वती पास हिमाचलमधला केलेला. पण आय डोंट नो हाऊ वाय त्यांनी ती बॅच काढली आणि आम्ही तो ट्रेक ठरवलाय, म्हणजे प्रॉमिस केलंय स्वतःला की तुझा फेवरेट ट्रेक कुठचा आहे? माझा फेवरेट गड विचारलास तर मला साल्हेर हा खूप आवडतो, प्रचंड आवडतो. आणि मी तिथे आय थिंक 3-4दा तरी जाऊन आली आहे आणि मला अजूनही इच्छा आहे, म्हणजे हल्लीच्या वर्षात गेलो नाही आहे, पण जर कधी असं ठरवलं तर मला नक्कीच जायला आवडेल. कारण खूप छान आहे तो, प्रचंड मोठा आहे आणि वरची जी केव आहे ती मोठी आहे. आणि मेन म्हणजे तिथे खूप जण जात नाही, म्हणजे आहेत लोक, म्हणजे जर सॅटर्डे संडे असेल तर शनिवार रविवार लोक असतात, किंवा लॉंग वीकेंड असेल तर असतात, कारण तो जरा लांब आहे, सटाणा डिस्ट्रिक्टमध्ये आहे. खूप सुंदर आहे, मला खूप आवडतो. आणि बाजूला सलोटा पण आहे, तोही करता येतो. साल्हेर आणि मुल्हेर थोडा अजून लांब आहे, पण साल्हेर मुल्हेर नेहमी हे एकसाथ बोलले जातात. तो एक माझा फेवरेट ट्रेक आहे. आणि एक दुसरा आहे जो माझा पिलग्रिमेज ट्रेक आहे, तो म्हणजे कर्नाळा. तो वर्षातनं मी 3-4दा वेळा तरी करते, कारण तो एकदम इट इज लाईक इन माय बॅकयार्ड. म्हणजे ना, जवळ, मुंबईपासून जवळ, 1 तासाच्या आत तुम्ही कर्नाळाच्या पायथ्याशी असतात. 1 तासात तुम्ही वरती पोचता जेव्हा तुम्ही चालू करता. त्यामुळे तो अर्ध्या दिवसात ट्रेक करून तुम्ही घरी येतात. तर ते कधी तुम्हाला जर काहीतरी असं ॲक्टिव्हिटी करायची असेल, हायकिंग किंवा असं काय, तर आणि काही ऑप्शन नसेल, कुठे जायचं नाही लांब नसेल, किंवा कोणा फ्रेंडबरोबर जात असेल तर त्यांच्याकडे वेळ नसेल, किंवा माझ्या स्वतःकडे वेळ नसेल, तर तो एक पटकन करून येता येतो. त्यामुळे कर्नाळा इज ऑल्सो वन ऑफ माय ट्रेक्स दॅट आय लाईक. Coming to Salher again, Salher you are done in winters or in rainy season? नाही, रेनीमध्ये नाही. मी जेव्हा पण केलाय तो मी विंटर्समध्येच केला आहे. तू होतीस ना आपण केलेला तेव्हा, मांगी तुंगी आणि हो, तो आपण मान्सून मध्येच केला होता. मान्सून मध्ये नाही केलेला. ऑक्टोबर इज क्लोजर टू विंटर. स्टिल मान्सून्स. हा, तर आय थिंक तेव्हाच लास्ट केला असेल मी साल्हेर. त्यानंतर आपण केला नाही, करायला पाहिजे. तू फर्स्ट टाइम जो केला तो 2011 मध्ये केलेला ॲज अ को लीडर? पहिल्यांदा केलेला असेल. सो शी वॉज माय ट्रेक लीडर, को लीडर ॲट दॅट टाइम. आणि साल्हेर माझा लाईफ मधला पहिला ट्रेक होता. तुला आवडला का साल्हेर? सेम, माझा सुद्धा तो इट्स माय फेवरेट ट्रेक. तो फोर्टच सुपर्ब आहे. हो, प्रचंड आहे, मॅसिव्ह फोर्ट आहे आणि खूप बघण्यासारखं आहे. वरचं जे मंदिर आहे ते पण, जे चढून जाणं एकदम ट्रिकी आहे, पण तिथे वरतून जे 360 डिग्री व्ह्यू मिळतो तो सुंदर आहे. फुल रेंज दिसते तिकडनं. हो, आणि सनसेट इज अमेझिंग. येस, इनफॅक्ट गुजरात बॉर्डर पण आपल्याला दिसते त्या रिजवरून. आपण त्या गावातून चढतो रिजवरून, यू कॅन ऑल्सो सी गुजरात बॉर्डर. खूप जवळ आहे तो. डेफिनेटली दॅट इज द फेवरेट इन सह्याद्रीज. हिमाचलमध्ये डिफरंट. तू नॉर्थला किती केलं आतापर्यंत? लाईक तू फ्रिक्वेंटली जात असतेस ना? जात असते, म्हणजे माझं मी एक स्वतःशी असं एक ठरवलंय, म्हणजे प्रॉमिस केलंय स्वतःला की वर्षातनं एकदा तरी हिमालयात एक ट्रेक करायचा, किंवा एक विजिट तर करायचीच. म्हणजे जर ट्रेक नाही झाला तर मग डे हाईक्स करायचे, असं जाऊन एका ठिकाणी राहायचं. मला ते खूप आवडतं, प्रचंड आवडतं, की एका गावात जाऊन राहायचं आणि तिकडनं आजूबाजूला जितके डे हाईक्स आहेत ते करायचे, किंवा असं 2-3 गावामध्ये राहून तिकडचे डे हाईक्स करायचे. पण असे ट्रेक्स मी भरपूर केले नाही आहेत, म्हणजे बरेच ट्रेक्स आहेत जे मला करायचे आहेत, पण ऐकून आहे, पण ते अजून केले नाही आहेत. पण तसं मी टफेस्ट म्हणजे मी पिन पार्वती पास हिमाचलमधला केलेला. त्याच्याबद्दल सांग. पार्वती. पिन पार्वती इंटरेस्टिंग होतं, कारण आम्हाला वाटलं की आम्ही एका ग्रुपला जॉईन करू, कारण तो असं काही सेल्फ करू नाही शकत, कारण यू हॅव टू गो विथ अ ग्रुप.
म्हणजे ऑर्गनाइज्ड असं प्रॉपर, कारण तो इट इज कन्सिडर्ड वन ऑफ द टफेस्ट म्हणजे ट्रेक्स, कारण तो खूप लांब आहे ट्रेक, म्हणजे 70-80 किलोमीटरवाला लांब ट्रेक आहे. आणि ज्या व्हॅलीमध्ये तो ट्रेक आहे ती व्हॅली इज ऑल्सो व्हेरी इनफेमस फॉर व्हेरियस रिझन्स. त्यामुळे ग्रुपबरोबर ऑर्गनाइज टूर कंपनीबरोबर जाणं जरुरी आहे. आम्ही असंच, माझी मैत्रीण आहे निलिमा, तिच्याबरोबर मी म्हटलं मला, बिकॉज आय वॉज डेस्परेट टू गो समवेअर, 2017मध्ये गोष्ट आहे आणि मला जायचंच होतं हिमालयात. तर ती म्हणाली तिला तो करायचा आहे आणि मला काहीच माहीत नव्हतं त्याच्याबद्दल. मग मी म्हटलं हां मी येईन. आणि मग थोडंफार त्याच्यासाठी ट्रेनिंग केली आणि त्यांचा ग्रुपच नाही बनला तिकडे. त्यांना वाटलं की तो ग्रुप त्यांनी म्हणजे तो बॅच ओपन केली पण ग्रुपच नाही बनला. तर मग बघितलं तर आम्ही दोघी आणि अजून एक मुलगा होता, तर एवढे 3च जण क्लायंट्स त्यांना मिळाले. तर आम्हाला वाटलं कॅन्सल होईल, कारण 3 जणांमध्ये त्यांचा काय फायदा ना म्हणजे. पण आय डोंट नो हाऊ वाय त्यांनी ती बॅच काढली आणि आम्ही तो ट्रेक केला. म्हणजे आम्ही क्लायंट जे 3च जण होतो आणि सपोर्ट स्टाफ होतो 6 जण काहीतरी, 6 का 7 जण. अच्छा. ती लोक जास्त होते. त्यामुळे तो ट्रेक चालू केला आणि भरपूर ठिकाणी खूप ट्रिकी पॅचेस आहेत जिथे म्हणजे वन रॉंग स्टेप आणि यू आर लाईक नॉट टू बी सीन, म्हणजे पाण्यात. कारण बाजूनी जी नदी वाहते पार्वती, ती खूप स्पीडमध्ये आहे आणि खूप हां. तर यू हॅड टू वी हॅड टू बी व्हेरी केअरफुल, व्हेरी माइंडफुल ऑफ आवर स्टेप्स. तो तिथे एक पॅच आहे ना, आय थिंक 4th डेला जो येतो, एक मोठा पांडव दगड काहीतरी म्हणतात त्याला, पांडू पूल. हा, पांडू पूल, राईट. हां, दॅट्स व्हेरी ट्रिकी टू क्रॉस ना, काही ऍक्च्युली काही पाय ठेवायला जागा नाही आहे असं मी ऐकलंय. तुंडाबुजवरून पांडू पूल आणि म्हणजे असे वेगवेगळे कॅम्प्स आहेत. तर आहेत ट्रिकी हे आहेत म्हणजे खूप, आणि खूप वॉटर क्रॉसिंग आहेत. आणि वॉटर क्रॉसिंग पण मग ते 2च्या आधी करायला पाहिजे, कारण 2च्या नंतर ते जास्त पाणी फ्लो वाढतो, कारण सूर्य तेवढा जास्त हे होतं ना. त्यामुळे सकाळचं जनरली वॉटर क्रॉसिंग हे सकाळी केले जातात, पण वॉटर फ्लो कमी असतो. त्याच्यामागचं लॉजिक काय आहे? कारण सकाळी रात्रभर थंड झालेलं असतं ना, त्यामुळे ग्लेसियर्समधून कमी पाणी बाहेर येतं, कारण ग्लेसियर्स आर फ्रोझन, राईट. इट्स अ फ्रोझन रिव्हर. तर जनरली दॅट इज हाऊ माउंटेनिअरिंग ट्रेकिंगमध्ये केलं जातं की मॉर्निंग्समध्ये क्रॉसिंग होतात आणि आफ्टरनूनमध्ये पाण्याचा फ्लो वाढतो. त्यामुळे ट्राय अँड अवॉइड आफ्टरनून क्रॉसिंग्स, कारण तेव्हा तेवढा जास्त तुम्हाला क्रॉसिंगमध्ये डिफिकल्टी होऊ शकते. अजून लाईक पिन पार्वतीच्या व्यतिरिक्त आणि श्लोक कांगरी ज्याच्याबद्दल तू बोललीस, हां, हे 2 मी केलंय. मग नेपाळमध्ये एक ट्रेक केलाय, लांगतांग व्हॅली. मग सिक्कीममध्ये डे हाईक्स केले आहेत. अरुणाचलमध्ये एक बंगाजंग ट्रेक केला आहे, एक्सप्लोरेटरी ट्रेक केला आहे. उत्तराखंड, हिमाचलमध्ये छोटे 2-3 दिवसाचे असे ट्रेक्स केले आहेत. त्यामुळे असा मोठा माझा जो एक ड्रीम ट्रेक आहे तो आहे कालिंदी खाल, जो मला करायचा आहे. तो खूप वर्षापासून माझ्या विश लिस्टमध्ये आहे. तो पाहूया काय आहे त्याच्यामध्ये असं. इट इज वन ऑफ, इट्स अ हाय ऑल्टिट्यूड ट्रेक आणि चॅलेंजिंग आहे. तर आय लाईक टू पुश द लिमिट्स, सो आय वॉन्ट टू ट्राय. ऑर्डन्सकोल केलं? ऑर्डन्सकोल नाही केला आहे मी, पण माझ्या काही मित्रमैत्रिणींनी केलेला आहे आणि तो पण टफ आहे. पानपतिया कोल आहे, तोही टफ आहे. असे भरपूर आहेत जे मला करायचे आहेत. कारण मी जरी मी NIM मधून बेसिक ॲडव्हान्स केलं आहे, आय एम नॉट so keen on going on an expedition because I know what my capacity is. So I would like to attempt high altitude treks. I think नेपाळ नंतर मी असा लॉंग ट्रेक केला नाही किंवा पिन पार्वती नंतर जो टफ ट्रेक म्हणतात, तर तो मला करायचा आहे. तर आता कालिंदी बघूया कधी होईल, म्हणजे यावर्षी तर नाही होणार, पण पुढच्या वर्षी बघू. अच्छा, होईल. थँक्यू. ऑल द बेस्ट. थँक्यू.